या शोभायात्रेच्या संदर्भात आपल्याला सिरियसली आणि आपल्या माध्यमातून शोभायात्रेच्या निमित्त तुम्ही जे काही उपक्रम राबवणार आहात त्याची माहिती देण्यासाठी आज आपण आयोजित केली आहे. आणि गावातील भगवान महावीरांची 2624वा जन्म कल्याण महोत्सव आपण साजरा करत आहोत. आणि या महोत्सवामध्ये संपूर्ण सांगली शहरामधील दिगंबर, श्वेतांबर, स्थानकवासी, तेरापंथी म्हणजे जैन धर्मियांच्या ज्या काही पोट जाती आहेत, उद्या 9 तारखेला महिलांची मोटरसायकल रॅली, अहिंसा मोटरसायकल रॅली आपण या ठिकाणी नियोजन केलेलं आहे. आणि या भगवान महावीरजींच्या येत्या गुरुवारी दिनांक 10 एप्रिल रोजी भगवान महावीरांची 2624वी जन्मकल्याणक महोत्सव आपण सांगली शहरामध्ये साजरी करत आहोत. आणि हा महोत्सव संपूर्ण जैन समाजाच्या वतीनं म्हणजे जैन समाजातील सर्व पोट जाती, दिगंबर, श्वेतांबर, स्थानकवासी, तेरापंथी सर्व पोट जाती एकत्र मिळून सांगली शहरातील जवळजवळ 20 ते 25 मंदिरातले सर्व श्राविका एकत्र येऊन 10 तारखेला भव्य शोभायात्रा निघणार आहे. आणि या जन्मकल्याणक महोत्सवाच्या निमित्तानं मागच्या काही दिवसापासून अनेक उपक्रम सुरू आहेत. त्यामध्ये निबंध स्पर्धा असतील, वक्तृत्व स्पर्धा असतील, त्या नुकत्याच पार पडल्या. तसेच उद्या दिनांक 9 तारखेला महिलांची अहिंसा मोटरसायकल रॅली आपण नियोजन केलेलं आहे. आणि या अहिंसा रॅली नंतर 8:30 वाजता जागतिक नमोकार दिन आपण साजरा करत आहोत. आणि त्या अंतर्गत नमोकार महामंत्राचं जाप 108 जाप्य या ठिकाणी बोर्डिंगमध्ये घातलं जाणार आहे. आणि त्यानंतर 10 तारखेला भव्य शोभायात्रा ठेवलेली आहे. आणि या सकल जैन समाजाच्या वतीनं या समितीच्या वतीनं मी सर्व जैन समाजातील श्रावक श्राविकांना आवाहन करतो की या महोत्सवासाठी, या शोभायात्रेसाठी आपण मोठ्या संख्येनं उपस्थित राहावं ही कळकळीची विनंती करतो. धन्यवाद. हे जे तुम्ही कार्यक्रम करताय महावीर त्याला परंपरा खूप वर्षाची ही जी महावीर जन्म कल्याणक महोत्सव जो साजरा केला जातो सांगलीमध्ये मागच्या अनेक वर्षापासून साजरा केला जातो. पण सर्व पंथीय एकत्रित हा महोत्सव साजरा करण्याची परंपरा 1931 पासून सुरू झालेली आहे. आणि मागच्या 94 वर्षापासून संपूर्ण दिगंबर, श्वेतांबर, स्थानकवासी, तेरापंथी सर्व पंथीय मिरवणूक जी निघते ही एकत्रित निघण्याची आम्ही 94 वर्षाची परंपरा यावर्षी जपत आहोत. आणि अतिशय मोठ्या ताकदीनं त्या दिवशी जैन समाजाच्या वतीनं आपण ही शोभायात्रा घेत आहोत.